नमस्कार मंडळी. नागपंचमी म्हटलं की महाराष्ट्रातूनच काय तर संपूर्ण जगभरातून एकाच गावाची ओळख आपल्या डोळ्यासमोर येते, ते म्हणजे बत्तीस शिराळा. नागभूमी म्हणून ओळख असणाऱ्या या बत्तीस शिराळ्यात नेमकी कशा प्रकारे नागपंचमी साजरी केली जाते ते पाहण्यासाठी चला तर माझ्यासोबत. सांगली जिल्ह्यातील सर्वात पश्चिमेकडचा तालुका म्हणजे शिराळा. सांगली या जिल्ह्याच्या ठिकाणाहून शिराळा हे 54 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे बेंगलोर हायवेवरती असणाऱ्या पेटनाका असून साधारणतः 20 किलोमीटरवरती आहे. शिराळाचे वैशिष्ट्य म्हणजे निसर्गरम्य वातावरण, इथे पडणारा भरपूर पाऊस, काळी माती आणि चारी बाजूनी वेढलेला डोंगर. आता सर्वप्रथम आपण इतिहास जाणून घेऊया, ज्यामुळं शिराळ्याला नागपंचमीचे शिराळा अशी ओळख मिळाली. आत्ता आपण आहोत पवित्र नागभूमीतील श्री महायोगी गुरु गोरक्षनाथ मठ येथे. एके दिवशी गोरक्षनाथ महाराज महाजन यांच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आले होते. तो नागपंचमीचा दिवस होता. त्यांना भिक्षा देण्यासाठी वेळ झाला तेव्हा गोरक्षनाथांनी विचारलं की भिक्षा देण्यासाठी तुम्हाला एवढा वेळ का झाला. महाजन यांच्या पत्नीने सांगितलं की ते नागाची पूजा करत होते. गोरक्षनाथांनी पाहिलं की ते मातीच्या नागाची पूजा करत होत्या. तेव्हा गोरक्षनाथजी म्हणाले की तुम्ही जिवंत नागाची का पूजा करत नाही आहे. व त्यांनी आपल्या शक्तीने तिथे जिवंत नागाची निर्मिती केली आणि तेव्हापासून शिराळ्यामध्ये जिवंत नागाची पूजा करण्याची परंपरा चालू झाली. असं म्हटलं जातं की आजसुद्धा नागपूजेचा पहिला मान महाजन परिवाराकडेच आहे. याच वृक्षाखाली योग गुरु गोरक्षनाथांनी दीक्षा दिली आहे. याच वृक्षाला गोरक्ष इमली किंवा सिद्ध गोरक्ष चिंच असंही म्हटलं जातं. सदर वृक्षास 108 प्रदक्षिणा घातल्यानंतर आपली मनोकामना पूर्ण होते असे पुराणात सांगितलेलं आहे. बारा वर्षातून येथे एकदा महायात्रा भरते. दर 12 वर्षांनी नाथ संप्रदायातील साधूंचा महासमुदाय इथं गोरक्षनाथांच्या भूमीवरती भेट देतो आणि त्यांच्यातील एकाची मठाधिपती म्हणून नेमणूक केली जाते आणि ते मठाधिपती पुढील 12 वर्षासाठी इथे असतात. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला 2 मंदिरं दिसतात. एक भैरवनाथाचं मंदिर आणि एक विठ्ठल रुक्मिणींचं मंदिर. खूप गर्दी असल्यामुळं मी माझी बाईक गोरक्षनाथ मंदिराच्या जवळच लावली आणि मी एका काकांसोबत अंबामाता मंदिराकडे निघालो. त्यांच्यासोबत गप्पा मारताना कळालं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात 32 गावाचा महसूल या शिराळाच्या भुईकोट किल्ल्यामध्ये गोळा केला जायचा, म्हणून या गावाला 32 शिराळा असं नाव पडलं. आता आपण या मार्केट परिसरातून अंबामाता मंदिराकडे निघालोय. पूर्वी अशी परंपरा होती की अगोदर अंबामातांनी कौल दिला की गावातली 70 ते 80 मंडळं नाग पकडायला जायचे. साधारणतः बेंद्रापासून नाग पकडायला सुरुवात केली जायची. नाग सापडला की त्याला मडक्यात भरून त्याची नागपंचमीपर्यंत सेवा केली जायची. त्यानंतर त्याची मिरवणूक काढली जायची. सर्वात लांब नाग, सर्वात उंच फणा काढणारा नाग अशी त्यांच्यामध्ये स्पर्धा भरवली जायची. या गावातील लोक नागाला आपले दैवत मानतात. महिला नागाला आपला भाऊ मानतात आणि त्यासाठी एक दिवस उपवास करतात आणि नागपंचमीच्या दिवशी जिवंत नागाची पूजा करूनच मग तो उपवास सोडला जातो. इथं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथं नागाला कधीच मारलं जात नाही आणि असं म्हणतात की जर कोणी त्याला मारलं तर त्याचं घर इथं वाळीत टाकलं जातं. काही सर्पमित्र आणि निसर्गवादी लोकांनी नाग पकडताना किंवा मिरवणुकीमध्ये नाग खेळवताना त्यांना होणारी दुखापत पाहून त्यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या कायद्याने
2002 सालापासून जिवंत नागाची पूजा करणे, त्याला खेळवणे, त्याची मिरवणूक काढणे यावर पूर्णतः बंदी आणली. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सकाळी 10 वाजल्यापासूनच मिरवणूक काढत सर्व नागराज मंडळी आपापल्या ठिकाणाहून अंबामाता मंदिराकडे येतात. आता आपण इथूनच 1 किलोमीटरवरती असलेल्या वीर मारुती मंदिराकडे आपण आता जातो. इथं तुम्हाला एकापेक्षा एक कडक साऊंड तुम्हाला पाहायला भेटतील. सांगली, सातारा, कोल्हापूरकर याच दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात. कसा वाटतोय मग तुम्हाला हा शिराळकरांचा उत्साह? साक्षात श्री समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी एक मारुती शिराळा येथे आहे. समर्थ रामदासांच्या एका श्लोकामध्ये शिराळ्याचा उल्लेख श्री आलय असा आहे. तिथूनच जवळ असलेल्या महादेव मंदिराकडे आपण आता जातोय. हर हर महादेव म्हणत आपण मंदिरात प्रवेश करूया. मंदिर आतून खूप सुंदर आहे. अशा प्रकारे आपण शिराळ्यामध्ये नागपंचमी कशी साजरी केली जाते त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघितली. सण साजरा करण्याचा उद्देशच असतो की सर्वांना एकत्र आणणं. मग मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला कसा सण साजरा करायला आवडेल? परंपरागत चालू असलेल्या पद्धतीने किंवा जे नवीन काळानुसार बदल होतोय तो बदल स्वीकारून शिराळकरांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की नागपंचमीच्या एका दिवशी तरी जिवंत नागाची पूजा करायला भेटावी. यावर तुमचं मत काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.